कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक। महाशिवरात्रीनिमित्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्ध देवस्थान वेंगुर्ला तालुक्यातील आरवली येथील रक्षणकर्ता श्रीदेव वेतोबाची रुद्राक्ष रूपी पूजा बांधण्यात आली। पाहुयात श्रीदेव वेतोबाचं सजलेलं मनमोहक रूप। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।